हिवाळा म्हटलं की बाजारात अतिशय हिरव्यागार ताज्या पालेभाज्या येतात. अशीच एक वेगळी पालेभाजी म्हणजे मलबार स्पिनच किंवा मायाळू ह्याची आमटी करणार आहोत. तर चला करूया मायाळूची आमटी. हे मलबार स्पिनच किंवा मायाळू असं दिसतं. त्याची पानं अशी जाड असतात आणि त्याला देठ असतात. आपण पानं कापून घेतलेली आहेत आणि देठसुद्धा असे लांबट कापून घेतलेले आहेत. हे मायाळू आपल्याला कुकरमध्ये शिजवायला लागेल डाळीबरोबर. तर मी कुकर घेतला आहे. हे 2 मोठे कप मायाळूची पानं कापून घेतली आहेत. इथे घेतली आहे 1 कप डाळ जी मी 20 मिनटं भिजत ठेवली होती. हे मायाळूचे देठ आहेत. आता ह्याच्यात घालूया 1 बारीक कापलेला कांदा. यात घालूया 2 वाटी पाणी. भाजी आपण इथे 4 शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये शिजत ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. 1 चमचा तेल, त्यात जातील या 4 सुक्या मिरच्या, 1 चमचा धणे, 1 चमचा मिरी पूड. त्याला परतून घेऊया. गॅस बंद करूया. मिक्सर जारमध्ये हे फुलवलेलं मसाला आणि खोबरं चिंच वाटून घेऊया. अर्धा वाटी खवलेलं ओलं नारळ, 1 चमचा चिंचेचा खोड, भाजलेला मसाला, थोडंसं पाणी आणि मस्त चटणीसारखी वाटून घेऊया. मायाळूची भाजी आपली शिजली आहे आणि वाटणसुद्धा रेडी आहे. आता ते दोघंही आपण मिक्स करून छान कुक करून घेऊया. त्यात घालूया वाटलेला मसाला. पाणी ॲडजस्ट करून घ्या आणि छान मिक्स करूया. त्यात फ्लेवर ॲड करण्यासाठी आपण घालणार आहोत 1 चमचा सांबार पावडर, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. आमटी म्हटल्यानंतर ती थोडीशी पातळ असायला पाहिजे, तर तुम्ही पाणी तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करा. मायाळूची आमटी रेडी झालेली आहे. आता त्याला आपण मस्त एक चरचरीत लसणीची फोडणी देऊया. त्याच्यासाठी आपल्याला लागणार एक पॅन. त्यात जाईल तेल, 10-12 लसणीच्या पाकळ्या ज्या मी क्रश करून घेतल्या आहेत. चरचरीत लसणीची फोडणी रेडी आहे. ती आपण घालूया आमटीत आणि गॅस बंद करूया. फोडणी घातल्यानंतर आमटी छान मिक्स करूया आणि सर्व्ह करूया. मायाळूची आमटी रेडी झालेली आहे. ती तुम्ही स्टीम राईस किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. विंटर सीझनमध्ये ही डेफिनेटली ट्राय करा आणि मला कशी झाली आहे ती कळवायला विसरू नका. असे सीझनल रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.